सीझन बदलला की सर्दी खोकला होतोच. आता जरी आपण सर्दी खोकल्यासाठी लगेच औषध गोळ्या सुरू करतो तसं आधी नसायचं. घराघरातली आजी वेगवेगळी चाटणं, घरगुती गोळ्या, गरमागरम काढे असं सगळं करून द्यायची. यामुळे हळूहळू सर्दी खोकला बरा होऊन जायचा. याचे काही वाईट साईड इफेक्टही नसतात. चला बघूया आपण विसरत चाललेल्या आजीच्या बटव्यातली काही प्रभावी औषधं. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. सध्या टर्मरिक लाटे या नावाने फेमस असलेलं साधं सोपं हळद दूध सर्दी खोकला, किंचित ताप या सगळ्यासाठी आपण वर्षानुवर्ष घेतोय. हळद दूध करण्यासाठी आपण पॅनमध्ये पाव लिटर दूध घेतलं आहे. त्यात आपण पाव टीस्पून शुद्ध हळद घालून ढवळून घेऊया. यासाठी शक्यतो मिसळण्याच्या डब्यात ठेवलेली हळद वापरू नका, कारण त्यात काही मसाले किंवा तिखट मिसळलं जाण्याची शक्यता असते. दुधाला उकळी आली आहे. यात पाव टीस्पून साखर घालून ढवळूया. साखर ऐच्छिक आहे, नाही घातली तरी चालेल. हळद दूध रात्री झोपताना प्या. यामुळे खोकला आणि कफ कमी होतो. 2-3 मिनटं दूध छान उकळलं आहे. हळद दूध तयार आहे. ते आपण कपात ओतून घेऊया. हळद दूध जेवढं जास्त गरम पिता येईल तेवढं चांगलं. हळद दूध प्यायल्यावर त्यावर पाणी पिऊ नका. साध्या सर्दी खोकल्यासाठी हळद दूध पुरेसं होतं, पण जर जास्त कफ असेल तर लसूण घातलेला हळद दुधाचा काढा खूप उपयोगी ठरतो. चला बघूया कसा करायचा हळद दूध लसणाचा काढा. कपात ओतून उरलेलं हळद दूध आपण परत गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. त्यात आपण अर्धा कप पाणी घालू. या 4-5 सोललेल्या लसूण पाकळ्या आहेत, त्या आपण चिमटा किंवा खलबत्ता वापरून या अशा ठेचून घेऊन हळद दुधात घालू. आता पाणी अर्ध्याहून जास्त आटेपर्यंत हे असंच उकळू देऊया. खूपच जास्त कफ झाल्यावर लसूण घातलेला हळद दुधाचा हा काढा घेतला तर बऱ्याचदा थोडी उलटी होऊन कफ पडून जातो. माझ्या सासूबाई हा काढा नेहमी करून द्यायच्या. काढ्याला चांगली उकळी आली आहे. आपण गॅस बारीक करू. हे बघा, लसूण पूर्ण हळदी झाला आहे. आता आपण यात 2 लवंगा घालून काढा अजून थोडा उकळू देऊया. जास्त थंड हवा असेल तर यात चिमूटभर सुंठ पावडरही घालू शकता. आता जवळजवळ अर्ध्याहून जास्त पाणी आटलं आहे. आपण गॅस बंद करू. काढा कपामध्ये ओतून घेऊया. यातला लसूणही काढा पिताना खाऊ शकता. हळद दूध आणि हळदीचा काढा तयार आहे. आता आपण खोकल्यासाठी चाटण करूया. त्यासाठी लवंग अशी चिमट्यात धरून गॅसवर जाळून घेऊ. हे काम काळजीपूर्वक करावं लागतं बरं का. तुम्हाला जर हे असं करणं अवघड वाटत असेल तर सरळ पॅनमध्ये लवंगा घालून भाजून घ्या. भाजल्यावर हा जो धूर येतो त्याचा वास घेतला की सर्दी खोकला असताना थोडा आराम मिळतो. 2-3 मिनटं झाली आहेत. लवंगा छान भाजल्या गेल्या आहेत. आपण या गार होऊ देऊया. गार झालेल्या लवंगा मिक्सर किंवा खलबत्ता वापरून बारीक करून घेऊ. मी आधी लवंगा मिक्सरमध्ये बारीक करत होते, पण लवंगा खूप थोड्या असल्यामुळे त्या बारीक होत नव्हत्या. म्हणून आपण खलबत्त्यात लवंगा बारीक केल्या आहेत. हे बघा, लवंगांची अशी पावडर तयार आहे. आपण बाउलमध्ये एखादा टेबलस्पून मध घेऊ. त्यात एक मोठी चिमूटभर लवंग पावडर घालू. 1 चिमूट हळद आणि ज्येष्ठ मध पावडर घालू. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चाटण हे पूर्वी बोटांनी असं घेऊन चाटलं जायचं. कोरडा खोकला थांबत नसला की हे अधूनमधून थोडं थोडं खात राहा. यावरही पाणी पिऊ नका. हे 2-3 दिवस असंच छान राहतं. आता आपण हळद गुळाच्या गोळ्या करूया. छोट्या खलबत्त्यात 1.5-2 टेबलस्पून चिरलेला गूळ घालू. पाव टीस्पून हळद घालू. पाव टीस्पून ज्येष्ठमध पावडर घालून सगळं व्यवस्थित कुटून घेऊया. हे फक्त एकजीव होईपर्यंत कुटायचं आहे. तुम्ही जर गूळ पावडर वापरणार असाल तर त्यात थोडंसं तूप घाला, म्हणजे त्याला ओलावा येईल. तयार मिश्रणाच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. या गोळ्यांमुळेही कफ कमी होतो. सर्दी खोकल्यासाठीची सगळी घरगुती औषधं तयार आहेत, पण ही सगळी औषधं एकदम घेऊ नका. थोडीशी सर्दी खोकला असेल तर नुसतं हळद दूध घ्या. थोडा जास्त कफ वाटला तर त्याबरोबर अधूनमधून हळद गुळाची गोळी घ्या. खोकल्याची न थांबणारी ढास लागली तर मधाचं चाटण घ्या. आणि कफ खूपच वाढला असेल तर लसूण घातलेला हळद दुधाचा काढा घ्या.
या सीझनला सर्दी खोकला झाल्यावर आधी हे सगळे घरगुती उपाय नक्की करून बघा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. हॅपी कुकिंग, स्टे हेल्दी, स्टे हॅपी.